सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या रायलिंग पठारावरून दिसणारे दृश्य म्हणजे डोळ्याचे पारणे फेडणारा अनुभव। एका बाजूला 11 अडी बुलंद लिंगाणा आणि समोरच्या बाजूच महाराष्ट्राची शान असलेला दुर्गेश्वर श्रीमान रायगड यांचे दर्शन करते। जिथून दिसते स्वराज्याची भव्यता। सह्याद्रीच्या रांगांमध्ये अनेक अशी ठिकाणे आहेत जी आपल्याला इतिहासाच्या पाऊलखुणांची आणि सह्याद्रीच्या अगाध शक्तींची जाणीव करून देतात। त्यापैकी एक म्हणजे रायलिंग पठार। पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात असलेले हे पठार ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींसाठी एक नंदावनच आहे। या पठाराचे खरे आकर्षण म्हणजे इथून दिसणारे दोन ऐतिहासिक किल्ले लिंगाणा आणि रायगड। पठाराच्या टोकावर उभे राहिल्यावर सर्वात आधी लक्ष वेधून घेतो तो म्हणजे काळजाचा ठोका चुकवणारा लिंगाणा। एखाद्या शिवलिंगाच्या आकारासारखा असलेला हा सुळका पाहताना अंगावर शहारे येतात। लिंगाणा हा केवळ किल्ला नसून तो एक नैसर्गिक सुळका आहे। त्याची उंची आणि चढण इतके कठीण आहे की इथे पोहोचण्यासाठी हातोनात धाडस लागते। छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाच्या रक्षणासाठी या नैसर्गिक भिंतींचा उपयोग केला। स्वराज्यातील सर्वात कठीण कारावास म्हणून लिंगाणाला ओळखले जाते। रायलिंग पठारावरून लिंगाणा इतका जवळ वाटतो की आपण त्याला हात लावू शकू। दरीतून वर येणारे धुके आणि त्यातून डोकावणारा लिंगाणाचा माथा हा क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यासारखाच असतो। लिंगाणाच्या पलीकडे नजर टाकली की सह्याद्रीच्या विशालतेत विसवलेला दुर्गेश्वर श्रीमान रायगड दिसतो। रायलिंग पठारावरून रायगडाचे जे दृश्य दिसते ते इतर कुठूनही दिसत नाही। इथून रायगडाची टकमक टोक आणि हिरकणी बुरुज स्पष्टपणे नजरेस पडते। रायलिंग पठारावरून पाहताना लक्षात येते की महाराजांनी रायगडाची निवड राजधानीसाठी का केली असावी। चहूबाजूंनी पसरलेल्या खोल दऱ्या आणि नैसर्गिक तटबंदी रायगडाला अभेद्य बनवते। पहाटेच्या वेळी जेव्हा सूर्यकिरण लिंगाणावर पडतात तेव्हा तो सोन्यासारखा चमकू लागतो। रायलिंग पठारावर उभे राहून वाहणारा थंड वारा आणि समोर दिसणारा हा ऐतिहासिक वारसा आपल्याला एका वेगळ्याच जगात घेऊन जातो। इथून दिसणारा सूर्यास्त तर शब्दात वर्णन करण्यापलीकडचा असतो। भगवा ध्वज पकडावा आणि शिवरायांच्या पराक्रमाचे स्मरण करावे असा हा परिसर आहे। एकीकडे लिंगाणाचे रौद्ररूप आणि दुसरीकडे रायगडची भव्यता। रायलिंग पठार म्हणजे निसर्गाच्या सौंदर्याचा कळसच।